स्वयंभू महादेवगड संस्थान माणिक दौंडी गडाचे महंत आदिनाथ महाराज आंधळे यांच्यावर पिरेवाडी गावात समाजकंटकाकडून जीवघेणा हल्ला झाला असून या हल्ल्यात महंतांच्या गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. एखाद्या कार्यक्रमात महाराजांवर हल्ला होण्याची ही तालुक्यातील पहिलीच घटना असून या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. काल दिनांक 17 रोजी आदिनाथ महाराज आंधळे पिरेवाडी येथील यात्रा उत्सव निमित्ताने हंगाम कार्यक्रमाचा नारळ फोडण्यासाठी गेले असताना महंत आदिनाथ महाराजांची खुर्ची ओढली, त्यामुळे ते खाली पडल्याचे पाहताच त्या ठिकाणी आरडाओरडा सुरू झाला. यानंतर महाराज यात्रा सोडून आपल्या गाडीकडे निघाले असताना काही अज्ञात व्यक्तीने त्यांना अडवून त्यांना शिवीगाळ केली. त्यानंतर लगेच महाराज आपल्या गाडीत बसून निघाले असता काही अज्ञात लोकांनी महाराजांच्या गाडीच्या दिशेने पाठीमागून दगडफेक केली. या दगडफेकीत महाराजांच्या गाडीचे मागील काच व साईडचा आरसा फुटला. यांनी तातडीने पाथर्डी पोलीस स्टेशन गाठून पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. महाराजांवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना तातडीने शोधून अटक करावी व यामागील खरे सूत्रधार कोण आहेत याचा तपास पोलिसांनी लावावा, तसेच महाराजांना पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी सुनील पाखरे यांनी केली आहे. तसेच अनेकांनी या घटनेचा निषेधही व्यक्त केला आहे. पिरेवाडी या ठिकाणी अज्ञातीस्मकडून जो महाराजावरती हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याचा माणिकदोंडी पंचक्रोशी पाथर्डी तालुका व समस्त भक्तजन मंडळाकडून जाहीर निषेध करण्यात येत आहे. आणि झालेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी, निंदनीय व लक्षणास्पद आहे. कारण कुठल्याही शुभ कार्याचं नारळ फोडण्यासाठी त्या ठिकाणी सांप्रदायिक असलेले महंत आलेले होते आणि अत्यंत दुर्दैवी हा प्रकार आहे. भैरवनाथाच्या यात्रा उत्सवानिमित्ताने पिरेवाडी या ठिकाणी कुस्ती हंगामाचं नारळ फोडण्यासाठी मला तिथं बोलवलं आणि काही वेळ कुस्ती तिथं पाहणे मी पाहिलं पण, आणि त्याच्यानंतर काही अज्ञात इस्माने मी ज्या खुर्चीवर बसलो होतो ती खुर्ची ओढली तर मी माठीमागं पाहिलं तर मला तिथे शिव्या दिल्या. मग मी थोडंसं प्रसंग थोडासा ओळखला आणि प्रसंग ओळखल्यानंतर म्हणणारे लोक शिव्या देते, त्यांचं काहीतरी मनामध्ये वेगळं काहीतरी आहे. आणि मी माझ्या गाडीकडे गेलो. गाडीकडे गेल्यानंतर मी गाडीत बसल्या पाठीमागून दगडफेक झाली.